नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहोत मालवणी पद्धतीत चण्याचा सांबारा कसं बनवायचं। तर चला तर बघूया आता चण्याचा सांबारा कसं बनवायचं। मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत चण्याचा काढा या चण्याचा रस्सा। तर हे मी 100 ग्राम चणे घेतले होते, मी 5 तास भिजून घेतले आहेत आणि आता मी कुकरमध्ये त्यांना 4 शिट्या काढून घेणार आहे। इथे मी 1 वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, ते किसून घेतलं आहे। आपण आता चण्याचा रस्सा बनवणार आहे, त्यासाठी हे वाटण काढणार आहे। वाटणामध्ये मी सुक्या खोबऱ्याचा वापर केला आहे आणि सुकं खोबरं आपल्याला चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे। आता हे खोबरं भाजत आलं आहे बघा, आपल्याला थोडंसं अजून भाजून घ्यायचं आहे। आता तुम्ही बघू शकता, हे बघा आपलं खोबरं भाजून झालं आहे। एवढंच आपल्याला भाजायचं आहे, जास्त करपवायचं नाही आहे। करपलं तर मग ते ज्यावेळी आपण रस्सा बनवणार चण्याचा त्यावेळी त्यामध्ये वास येणार। तर एवढंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे। भाजते वेळी तुम्ही स्लो गॅसवरतीच भाजून घ्या, कारण सुकं खोबरं पटकन भाजतं। आता खोबरं भाजून तयार झालं आहे। आता आपण कांदा बघा, 1 वाटी मी कांदा घेतला आहे। कांदा पण आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत। एक चमचा तेल घालून घेऊया। आता आपण त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया तेलामध्ये। आता कांदा थोडा भाजत आला आहे, त्यामध्ये आता मी 4 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घालून घेते आणि ते पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे कांद्यासोबत। आता बघा कांदा पण भाजून झाला आहे। आता त्यामध्ये बघा मी कोथिंबीर पण घालून घेते आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला। हे बघा, आता यामध्ये मी पाव चमचा हळद घालून घेते आणि व्यवस्थित हे बघा मिक्स करायचं आहे असं। चण्याचा काढा किंवा सांबार ज्यावेळी काळ्या वाटाण्याचं बनवतो ना, त्यावेळी असं वाटण बनवायचं, त्याने सांबार किंवा चण्याचा काढा पण छान बनतो, एकदम गावची मालवणी पद्धतीमध्ये बनतो। खोबरं भाजून घेतलं होतं ते पण त्यामध्ये घालून घेणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे परत आपल्याला। असं वाटण बनवलं ना तर तुम्हाला वाटणाला खूप चांगला सुगंध पण येतो आणि खुशबू पण चांगला आणि चवीला पण खूप छान लागतं। आता आपलं सांबारासाठी वाटण तयार झालं आहे, एका प्लेटीमध्ये काढून थंड करून घेऊया। थंड करून घेऊया। मी वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं आहे आणि हा मी घरगुती गरम मसाला बनवला आहे, त्यातला 1 चमचा मी त्यामध्ये घालून घेते। हे बघा, कारण आपण तिखट झणझणीत बनवणार आहोत। घरगुती गरम मसाला घालून घेतला आहे। अगर हा तुम्हाला पाहिजे असेल कसं बनवायचं तर मला कमेंट करून सांगा, मी याची पण रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेन। हे बघा, थोडं मी मिक्सरला असं फिरून घेतलं। आता त्यामध्ये मी पाणी घालून घेते। मी 1 वाटी पाण्याचा वापर करते, छोटी 1 वाटी। आता बघू शकता तुम्ही, हे बघा सांबाराचं मस्तपैकी असं वाटण तयार झालं आहे आपलं। आता ते मी एका वाटीमध्ये काढून घेते। हे बघा, हे वाटण आपलं सांबाराचं तयार झालं आहे, पण उकडून तयार झालेले आहेत। हे बघा, दाखवते तुम्हाला मी। 4 शिट्या कुकरमध्ये मी लावून घेतले। कुकरला लावते मी दाखवले नव्हते, कारण व्हिडिओ मोठा बनतो आणि मग माणसं स्किप करतात म्हणून। हे बघा,
आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मी चणे थोडे मिक्सरला लावून घेणार आहे. गावी असंच बनवतात सांबार. चणे थोडे ठेवतात, थोडे मिक्सरला किंवा पाट्यावर वाटून घेतात. आता हे बघा आपण चणे पण वाटून घेतले आहेत. हे बघा असे वाटायचे आहेत आपल्याला. हे उकडून घेतले आहेत ना आपण चणे. हे बघा थोडेसे मी त्यामध्ये ठेवले आहेत. आणि हे आता चणे जे वाटले होते ते पण आपण त्यामध्ये घालून घेऊया. हे बघा हे पाणी पण घालून घेते. आता हे बघा हे मस्तपैकी असा उकडून घेतले होते आणि चणे पण मिक्स करून घेतले आहेत मिक्सरला लावून. आता आपण हे सांबार फोडणीला द्यायचं आहे. आता मी एक टोप घेतला आहे आणि त्यामध्ये मी तेल घालून घेणार आहे. तेल जरा मोठे 2 चमचे वापर करा. आता तेल गरम झालं आहे. 2 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि ते आपल्याला नाही बघा सोलायच्या नाही, अशा अंगठ्याने ठेचून घ्यायच्या आहेत. हे बघा छोट्या असल्या तर 4 वापर करा, मोठ्या होत्या म्हणून 2 घेतल्या. आता फोडणीला द्यायचं आहे. लसणीचीच फोडणी द्यायची सांबाराला. हे बघा आपल्याला थोडी करपवून घ्यायची आहे लसूण. आता गॅस मी स्लो केला आहे. त्यात मी बघा मालवणी 2 चमचे मसाला घालून घेणार आहे. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल तेवढं तुम्ही वापरू शकता. आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त करपवायचं नाही आहे. जे आपण चण्याचं पाणी वाटण जे केलं आहे ते त्यामध्ये टाकून घेऊया. चणे लावून घेतले होते मिक्सरला, ते वाटण वाटलं होतं ते घालून घेऊया. आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आपल्याला. हा काढा अगर तुम्ही पावसामध्ये प्यालात तर सर्दी पण निघून जाते. नक्की करून बघा एक वेळा. आता त्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालून घेणार आहे. हा काढा 1 पेला प्यायचा म्हणजे पावसामध्ये बरं असतं. आता त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घेते. चवीनुसार तुम्ही वापर करू शकता मीठाचा. आणि व्यवस्थित असं मिक्स करून याला छानपैकी उकळी आली पाहिजे. आता उकळी यायला देऊया आपण. आता तुम्ही बघू शकता बघा चांगली व्यवस्थित उकळी फुटली आहे आणि याला 5 मिनटं झाली आहेत. 5 मिनटं मी असंच उकळून घेतलं आहे आणि आपला मालवणी पद्धतीमध्ये एकदम चांगला चण्याचा रसा तयार झाला आहे. ते एकदा नक्की ट्राय करा. पावसामध्ये हा खूप चांगला असतो. आता तुम्ही बघू शकता हा आपला चण्याचा काढा तयार झाला आहे, किंवा त्याला रसा पण बनवू शकता किंवा सांबार पण बनवू शकता. ते मस्तपैकी असं मालवणी पद्धतीत झणझणीत तयार झालेला आहे. गरम मसाला खूप वापर केला आहे आपण, त्यामुळे बघा छानपैकी बनला आहे. आणि नक्की एक वेळा बनवून पिऊन बघा, तुम्हाला खूपच आवडेल आणि छान वाटेल. जर तुम्हाला आमची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.